Hello student, welcome back. As you know, we have started HSC Board Question Bank lecture series. This is lecture number 2 and today we are going to deal with email writing. In this lecture, we are going to solve 5 email writing questions from question bank. विद्यार्थी मित्र हो, या दुसऱ्या लेक्चरमध्ये ईमेल रायटिंगवरती आधारित 5 प्रश्न आणि त्याची आपण उत्तरं पाहणार आहोत. प्लीज सी. ईमेल हा प्रश्न रिपोर्ट रायटिंग आणि फ्रेमिंग इंटरव्ह्यू क्वेश्चन याच्यासाठी विचारला जाईल. विद्यार्थी मित्र हो, याच्यावरती स्वतंत्र आणि पद्धतशीररित्या आपण व्हिडिओ तयार केलेला आहे. तो सुद्धा आपण पाहावयाचा आहे. त्याची लिंक आपण या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. प्लीज सी फर्स्ट क्वेश्चन. Draft an email in a proper format to be sent to a famous and distinguished personality in order to invite him or her for prize distribution. Program organized by the college authorities and to be held at your junior college campus. Give complete program schedule and details about the event. आपल्याला या प्रश्नावरून कळालं असेल की आपण एका डिस्टिंग्विश पर्सनॅलिटी म्हणजे प्रसिद्ध व्यक्तीला निमंत्रण द्यायचं आहे. आपल्या कॉलेजमध्ये प्राइज डिस्ट्रीब्युशन आहे, पारितोषिक वितरण समारंभ आहे आणि त्याचा ईमेल आपण करायचा आहे. म्हणजे हा ईमेल थोडक्यात इन्व्हिटेशन पद्धतीचा आहे. आता अशा पद्धतीचे ईमेल लिहित असताना काही फॉर्मॅट हे ऑफिशियल्स असतात, ते फॉर्मॅट फिक्स आहेत. याचा वापर करून आपण वेगवेगळ्या पद्धतीचे इन्व्हिटेशन ईमेल हे लिहू शकतो. म्हणजे या ठिकाणी प्राइज डिस्ट्रीब्युशन आहे, कदाचित ओपनिंग सेरेमनी असेल किंवा ॲन्युअल फंक्शन असेल किंवा एखादं एक्झिबिशनचं ओपनिंग असेल, त्या इन्व्हिटेशनसाठी सुद्धा हा फॉर्मॅट वापरायला हरकत नाही. सुरुवात पहा. सेंडर्स अँड रेसिपियंट ॲड्रेस फ्रॉम आपल्या कॉलेजकडून पाठवतो आहे US कॉलेज प्रिन्सिपल 108@gmail.com. याच्यामध्ये कोणतीही चूक करायची नाही. स्मॉल अक्षरामध्ये लिहायचं आहे @gmail.com. टू msdhoni07@yahoo.com. म्हणजे MS धोनीला आपण निमंत्रित करतोय, कारण की या ठिकाणी सांगितलेलं आहे पहा डिस्टिंग्विश्ड पर्सनॅलिटी. सब्जेक्ट आहे प्रॉपर पद्धतीने लिहायचं आहे ॲन इन्व्हिटेशन फॉर प्राइज डिस्ट्रीब्युशन फंक्शन. आपण हा प्रश्नामधूनच घेतोय. आपण लिहित आहे इन्व्हिटेशन आणि कशासाठी आहे प्राइज डिस्ट्रीब्युशन फंक्शन और सेरेमनी. वी कॅन से दॅट. डिअर सर, with due respect, I have to state that there is a prize distribution program being held at our US College, Kolhapur on 6th January 2021 at 11:30 AM. इन्व्हिटेशन लिहित असताना त्याची सुरुवात ही आपण अशा पद्धतीने करायची आहे. म्हणजे थोडक्यात पहिल्या 2 ते 3 ओळीमध्ये आपल्या ईमेलचा पर्पज किंवा उद्देश हा आपण मांडायचा आहे. We are glad to cordially invite you to the prize distribution event as a guest of honor. आम्ही या कार्यक्रमाला तुम्हाला गेस्ट ऑफ ऑनर म्हणून बोलवत आहे. It would also be a great source of inspiration for the students to hear from a living legend. म्हणजे पहिल्या 2-3 ओळीमध्ये आपण पर्पज सांगितलेला आहे, तुम्हाला कोणत्या कार्यक्रमासाठी बोलवत आहे आणि या कार्यक्रमामध्ये तुमचा रोल काय आहे हे सुद्धा आपण मांडलेलं आहे. क्लोजिंग सेक्शनमध्ये आपण काय लिहितोय पहा. वी वुड लव टू सी यू अमॉंग अस ॲट सेरेमनी. होप फॉर पॉझिटिव्ह रिप्लाय. अदर डिटेल्स ऑफ प्रोग्राम इज अटॅच्ड. प्लीज फाइंड द अटॅचमेंट. थँक्यू. सिग्नेचरमध्ये युअर्स सिन्सिअरली प्रिन्सिपल US कॉलेज कोल्हापूर आणि फोन नंबर पण या ठिकाणी दिलेला आहे. पहा, ईमेल रायटिंग आणि लेटर याच्यामधला हाच फरक आहे की लेटरमध्ये काही मेसेज हे विस्तृत स्वरूपामध्ये दिले जातात, परंतु ईमेलमध्ये ते आपण थोडक्यामध्ये आणि जो मेसेज द्यावयाचा आहे तोच दिला जातो. म्हणजे ईमेल रायटिंग करत असताना आपण जर प्रॉपर पद्धतीनं त्याच्या स्टेप्स आणि त्याच्यामधले जर पॉईंट्स बघितले तर चांगले मार्क्स या ठिकाणी आपल्याला मिळू शकतात. सेकंड क्वेश्चन आहे. इमॅजिन यू आर इन चार्ज ऑफ ए सोशल ऑर्गनायझेशन अँड यू वॉन्ट टू ऑर्गनाइज अ क्लीनलीनेस कॅम्पेन ॲट अ रुरल प्लेस. Draft an email in a proper format to be sent to the concerned authorities asking for the necessary permission.
Give all details specifying the scope and importance of this event. पहिला ईमेल हा इन्व्हिटेशनचा होता. या ईमेलवरून आपल्याला असं लक्षात येतं की हा एक परमिशन संदर्भात, परवानगी संदर्भात ईमेल आहे. असं कल्पना करा म्हणून सांगितलेलं आहे की आपण एका सामाजिक संघटनेचे अधिकारी आहात, इन्चार्ज आहात आणि एका गावामध्ये स्वच्छता अभियान प्रकल्प आपल्याला राबवायचा आहे आणि त्याची संबंधित अधिकाऱ्यांच्याकडे परवानगी मागणारा एक ईमेल तयार करायचा आहे. सेंडर आणि रेसिपियंट यांचा ॲड्रेस बिनचूक अशा पद्धतीने लिहायचा आहे. फ्रॉम US नेचर क्लब 06@gmail.com. सर्च इंजिन आपण कोणतंही वापरू शकतो. gmail.com असेल, याहू असेल, iCloud असेल किंवा hotmail.com असेल. टू sarpanchwadi04@yahoo.com. Subject: permission for a cleanliness campaign. Respected Sir, Madam, I am the principal of the Nature Club of Kolhapur. We happily wish to conduct a cleanliness campaign in your village, Wadi. I am taxed this to seek your permission for camping. We are 20 volunteers are mainly working on awareness of hygiene and cleanliness amongst the people. Our main focus for camping is waste and water management planning in our town along with cleanliness of roads, gutters, ponds and reservoir. This camp will be definitely set a good example in front of villagers about importance of cleanliness. पहिल्या पॅराग्राफमध्ये आपण आपली स्वतःची ओळख दिलेली आहे आणि आपण या गावामध्ये कॅम्प घेऊ इच्छित आहे. आपण किती व्हॉलंटियर आहे ते सांगितलेलं आहे आणि या कॅम्पच्या माध्यमातून कोणकोणती स्वच्छता मोहीम आपण राबवणार आहे याची थोडक्यात आपण उदाहरणं दिलेली आहेत. सेकंड पॅराग्राफमध्ये इट विल बी द ग्रेट म्युच्युअल रिवॉर्ड फॉर अस इफ यू ग्रांटेड परमिशन टू डू धिस नोबल वर्क. This program will be scheduled to start on next Sunday at 10:30 a.m. and it will end at 4 p.m. आपण सांगितलेलं आहे जर आपण परमिशन दिली या अत्यंत मौलिक अशा कामाला तर ते आपल्या दोघांच्यासाठीही खूप चांगलं आहे. आणि आमचा जो कार्यक्रमाचा शेड्यूल आहे, जी नियोजित वेळ आहे ती रविवारी 10:30 ते 4 आहे. लुकिंग फॉरवर्ड टू युअर कॉरस्पॉन्डन्स. तुमच्या पत्राची किंवा ईमेलची वाट पाहत आहे. थँक्यू. युअर्स फेथफुली गायत्री आमटे, प्रेसिडेंट नेचर क्लब कोल्हापूर. आणि एक एक्स्ट्राचा ईमेल जो वरती आहे तो सोडून आपण दिलेला आहे जेणेकरून कॉन्टॅक्ट करणं हे सोपं जाईल. थर्ड एक्झाम्पल आहे क्वेश्चन बँकमधलं. फ्रिक्वेंट केसेस ऑफ थेफ्ट्स हॅव कॉज्ड अ फाईट इन द माइंड्स ऑफ द पीपल इन युअर लोकॅलिटी. Draft an email in a proper format to the police department giving all details and happenings to the expect and immediate action and permanent solution on this. हा एका ईमेल टू ऑथॉरिटी अशा पद्धतीचा आहे. पहा, तुमच्या परिसरामध्ये काही चोरीसारख्या घटना घडत आहेत आणि लोकांच्या मनामध्ये त्याच्याबद्दल भीती आहे. या संदर्भातचा ईमेल आपण पोलीस डिपार्टमेंटला लिहायचा आहे आणि अशा प्रकारच्या ईमेलवरून आपण कोणत्याही ऑथॉरिटीला आपल्या समस्येसंदर्भात आपण काय करू शकतो, ईमेल लिहू शकतो. हा फॉर्मॅट आपण समस्याप्रधान ईमेल लिहिण्यासाठी वापरू शकतो. प्लीज सी महत्त्वाचा आहे. फ्रॉम shahunagar@gmail.com टू citypolice100@yahoo.com. सब्जेक्ट मिसक्रिएंट्स किंवा थेफ्ट्स इन द एरिया. रिस्पेक्टेड सर और मॅडम, I wish to bring to your notice that there is so anti-social activities and frequent cases of thefts occurred in Shahunagar area. ही सुरुवात आपण त्यांना अशीच करायची आहे की तुमच्या मी निदर्शनास देऊ इच्छित आहे की शाहूनगर एरियामध्ये वारंवार काही समाजविघातक गोष्टी आणि चोरीसारखी कृत्य घडत आहेत. आता या ठिकाणी अँटी सोशल ॲक्टिव्हिटीज किंवा फ्रिक्वेंट केसेस ऑफ थेफ्ट्स हा आपण भाग बदलून तिथं कोणताही पद्धतीची समस्या वापरून हे वाक्य आहे तसं वापरू शकतो. आय वॉन्ट टू ड्रॉ
your attention to the carelessness in the cases of stealing and thefts. It is very faulty and dangerous. याबद्दल जो निष्काळजीपणा दाखवला जातो त्याच्याकडे तुमचं मी लक्ष वेधू इच्छितो. ज्या चोरीसारख्या घटना घडत आहेत ह्या अत्यंत चुकीच्या आणि धोकादायक आहेत असं आपण सुरुवातीच्या ओळीमध्ये म्हटलं आहे. पहा प्लीज सी सेकंड पॅराग्राफमध्ये फॉर द लास्ट 3 months डिटेल्समध्ये आपण सांगतोय देर वॉज ॲन अँटी सोशल बिझनेस अँड थेफ्ट्स आर इन अ स्पेट. आमच्या भागामध्ये काही समाजविघातक गोष्टी आणि चोरीसारख्या घटना यांना जणू काही उधाणच आलेलं आहे. वी आर फेसिंग प्रॉब्लेम्स ऑफ धिस liquor, gambling, matka betting, chain snatching, house breaking and robbery activities. The condition become bad day by day. All these activities have caused feeling insecurity in our area. Our pure residential area, men, women and girls feels insecure. आपण सांगितलेलं आहे की त्या भागामध्ये आणखी कोणत्या अँटी सोशल ॲक्टिव्हिटीज चालू आहेत आणि तिथली परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर होत चाललेली आहे. आमचा हा प्युअर रेसिडेन्शियल एरिया आहे आणि इथल्या नागरिकांच्या मनामध्ये अत्यंत भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. लास्ट पॅरापा देअरफॉर हिअर बाय I request you to take active and effective immediate action against it as early as possible. I hope that you will look into the matter personally and do the needful permanent solution on this issue. Thanking you. आता हा जो लास्टचा पॅराग्राफ आहे तो कोणत्याही प्रॉब्लेम लेटरवरती आपण आहे असा वापरू शकतो. युअर्स फेथफुली राम भरोसे आणि एक मोबाईल नंबर आपण दिलेला आहे ज्याच्या माध्यमातून आपण कॉन्टॅक्टसुद्धा तो होऊ शकतो यासाठी द्यायचा आहे. अशा फॉर्मॅटनुसार हा आपण कंप्लेंट ईमेल लिहायचा आहे. विद्यार्थी मित्र हो, ईमेल या सेक्शनमधले पहिले 3 प्रश्न आणि त्याची उत्तरं आपण या ठिकाणी पाहिलेली आहेत. याच्या पुढच्या पार्टमध्ये राहिलेल्या 2 ईमेल यांची आपण ॲन्सर बघणार आहे. टिल देन कीप वॉचिंग, कीप शेअरिंग इंग्लिश विथ शिरगावे सर. सी यू इन नेक्स्ट पार्ट, ईमेल पार्ट 3. थँक्यू व्हेरी मच. Once again. Please like, share and subscribe.